नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीमधील कर्ली माशाचे थिकले आणि कर्ली फ्राय. सर्वात प्रथम आपण कर्लीचे थिकले बनवूया. कर्ली मासे स्वच्छ धुवून घेतले आहेत. कर्ली मासे खूप काटेरी असतात, पण चवीला खूप छान असतात. कर्ली माशामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घातला आहे. तीन चमचे कोकमाचा आगळ घालून मिक्स करायचा आहे आणि मासे झाकून अर्धा तास ठेवून द्यायचे आहेत. वाटप बनवण्यासाठी 10 लाल मिरच्या अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. तसेच इथे मी 3 टोमॅटो आणि अर्धा नारळ खोवून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, अर्धा कांदा आणि 2 इंच चिंच घेतली आहे. 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा धणे घेतले आहेत. 10 तिरफळ, 8 काळी मिरी आणि 5 लवंगा घेतल्या आहेत. 6 लसूणच्या पाकळ्या पण घ्यायच्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरची, चिंच, टोमॅटो, तिरफळ, धणे, बडीशेप, मिरी आणि लवंग, कोथिंबीर आणि अर्धा कांदा घालायचा आहे आणि वाटून घ्यायचा आहे. आता यामध्ये ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे आणि वाटायचं आहे. लागेल तसं थोडं पाणी घालायचं आहे. थोडं वाटून झाल्यावर मी लसणीच्या पाकळ्या घातल्या आहेत. छान मऊसूत पेस्ट बनवायची आहे. आता गरम कढईमध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे. अर्धा चिरलेला कांदा घालायचा आहे. 4 ठेचून घेतलेल्या लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. कांदा लाल होत आला की वाटून घेतलेली पेस्ट घालायची आहे. अर्धा ग्लास पाणी इथे घातलं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. कर्दी माशांना सुद्धा आपण मीठ लावलेलं आहे, त्यामुळे मीठ सांभाळून इथे घालायचं. चटणीला उकळी यायला लागली की त्यामध्ये मासे घालायचे आहेत. चार कोकम घातली आहेत. मी अशा प्रकारे दाटसरच चटणी ठेवलेली आहे. आपल्या आवडीप्रमाणे चटणी पातळ घट्ट ठेवू शकतो. पाच मिनिटं मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. माशाचे पीस सफेद दिसले म्हणजे ते शिजले आहेत हे समजायचं.
चवीला एकदम टेस्टी असं कर्ली माशाचं तिकलं तयार आहे. आता आपण कर्ली मासे मालवणी पद्धतीमध्ये फ्राय कसे करायचे हे पाहूया. कर्ली फ्राय बनवण्यासाठी कर्ली मासे धुवून घेतले आहेत. इथे मी 3 चमचे कोकमाचा आगळ घेतला आहे. अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गरज पडली तर थोडं पाणी वापरायचं आहे. आता हे मिश्रण सर्व माशांना नीट लावून घ्यायचं आहे. याला काटे आहेत, त्यामुळे लावताना काळजी घ्यायची आहे. पंधरा मिनिट मासे झाकून ठेवायचे आहेत. इथे मी 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 6 चमचे बारीक रवा घेतला आहे. 1.5 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मीठ घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. या तांदूळ आणि रव्याच्या मिश्रणामध्ये मासे चारी बाजूने कोट करून घ्यायचे आहेत. इथे मी भिडाच्या तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मासे सोडायचे आहेत. सुरुवातीला मध्यम आचेवर मासे तळायचे आहेत. 2 मिनिटांनंतर लो फ्लेमवर मासे तळायचे आहेत. जाड असल्यामुळे लो फ्लेमवर ते आतपर्यंत शिजतात. तेज आचेवर तळले मासे तर ते आतमध्ये कच्चे राहतील. सर्व बाजूने परतून घेत हे मासे फ्राय करायचे आहेत.
अशा प्रकारे सर्व मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. चवीला खूप सुंदर असे कर्ली मासे तळून झालेले आहेत. तळलेल्या कर्ली माशाची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परफेक्ट मालवणी जेवणाच्या रेसिपी पाहायच्या असतील तर एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.